नमस्कार, मी विनायक सामंत परत एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करतोय गोवन वार्ता लाईव्ह या तुमच्या आवडत्या मराठी चॅनलवर. मे महिन्यामध्ये मुलांच्या शिक्षणावर आधारित म्हणजे मुलांना शिक्षणाचा किती भार पुसावा लागतो आणि त्यांच्या काय मानसिकता असते याच्यावर आधारित एक चित्रपट टेक इट इझी नावाचा चित्रपट प्रदर्शित झाला होता. त्याचं स्क्रीनिंग झालं होतं रवींद्र भवन साखळी ह्या सभागृहात, यांच्या सभागृहात झालं होतं. खुद्द मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत या स्क्रीनिंगला अवेलेबल होते आणि त्यांनी मग हा चित्रपट टेक्स्ट फ्री करून पूर्ण गोव्यात हा चित्रपट प्रदर्शित झाला होता. त्या चित्रपटाचे सहनिर्माते सुनील भूमकर सर आमच्या सोबत आहेत आणि आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत, कारण आत्ता ह्या चित्रपटाचा गाजावाजा बाकीच्या राज्यांमध्ये पण होतोय. काय हा प्रवास आहे, काय बाकीच्या राज्यांमध्ये त्याच्याबद्दल चर्चा चालू आहे ते आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार सुनील भूमकर सर, तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलवर. नमस्कार. तर आत्ता हा चित्रपट जो आहे, आम्ही असं ऐकलंय की ह्या चित्रपटाचं स्क्रीनिंग गोवा सोडून अजूनही इतर राज्यांमध्ये झालेलं आहे, ते कुठल्या कुठल्या राज्यांमध्ये झालेलं आहे? सर्वप्रथम मी गोवन वार्ता लाईव्ह ह्या चॅनलचा अत्यंत आभारी आहे, कारण त्यांचेच जे आहेत विनायकजी हे देखील आमच्या या प्रीमियरला उपस्थित होते. तर आता जसं विनायकजींनी सांगितलं की पॅरेंटल प्रेशराइजवर हा चित्रपट सर्वप्रथम गोव्याचे मुख्यमंत्री माननीय डॉक्टर प्रमोद सावंतजींनी याला प्राधान्य दिलं आणि त्याला जे आहे गोव्यामध्ये प्रीमियर केलं. तर प्रीमियर केल्यानंतर त्यावेळी त्यांनी जे स्टुडंट समोर पण सांगितलं की हा चित्रपट पाहावा आणि अनायास त्यांनी तुमच्या प्रश्नाला उत्तरही दिलं की मी ह्या चित्रपटाला टेक्स्ट फ्री करेन. तर झालं का प्रमोद सावंतजींनी जे आहे या चित्रपटाच्या टेक्स्ट फ्रीला पुढाकार घेतला आणि हा चित्रपट टेक्स्ट फ्री झाल्या झाल्या पंजाब, तमिळनाडू, गुजरात, यूपी, बिहार, गोवा, महाराष्ट्र या राज्यात इमिजिएट रिलीज होऊन त्या राज्यातल्या मुख्यमंत्र्यांनी देखील पुढाकार घेतलाय की आम्हीही याला टेक्स्ट फ्री करू. तर काय होतं, टेक्स्ट फ्री ज्यावेळी एकंदर चित्रपट होतो तर त्याला एक व्हॅल्यू तयार होते, एक सामाजिक महत्व, त्याला एक रिस्पेक्ट तयार होतं, कारण काही या चित्रपटामध्ये असल्याशिवाय त्याला टेक्स्ट फ्री देता येत नाही. तर याच्यातला मेसेज स्वतः प्रमोद सावंतजींनी बघितला आणि त्यानंतर त्याला टेक्स्ट फ्री केलं. ते टेक्स्ट फ्री केल्याने इमिजिएट हा चित्रपट रुपेरी पडद्यावर चमकला, त्याला सगळ्या राज्याच्या दर्शकांनी जे आहे चांगला प्रतिसाद दिला आणि अशा प्रकारे हा प्रवास जो आहे गोव्यातला सुरू झाला आणि गोव्या राज्याचे, गोवा सरकारचे, गोव्याच्या गोव्याच्या सीएमचे आम्ही अत्यंत आभारी आहोत की तुम्ही आम्हाला जवळ केलं आणि आमचा हा पाऊल सक्सेस केला. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा तुमचा सन्मान केला, त्यांनी पण हा चित्रपट बघितला, त्यांची प्रतिक्रिया काय होती? मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी जे आहे या चित्रपटाच्या पोस्टरचं लॉन्चिंग करून त्यांनी ज्यावेळी पाहिलं की प्रमोद सावंतजींनी यांना टेक्स्ट फ्री केलंय तर ते मला लगेच त्यांनी रिस्पेक्टिव्हली सांगितलं की तुम्ही प्रोसिजर करा, ह्या प्रोजेक्टला आता मागे ठेवू नका. कारण का एकनाथ शिंदेजी देखील त्यांनाही वाटतं की काहीतरी समाजात जर बदल घडवणाऱ्या वस्तू असतील, गोष्टी असतील तर त्या लवकर घडाव्यात, चांगला समाज निर्माण व्हावा. तर त्यांनी हा फोटो बघितला जो आहे प्रमोद सावंतजींचा आणि त्यांनी ते लेटर्स बघितलं आणि मग ताबडतोब या चित्रपटाला याचे पोस्टर लॉन्च करून याला एक वेगळं महत्व आणि एक चांगला दर्जा पण प्राप्त करून दिला, त्याचबरोबर तेही लवकरात लवकर याला टेक्स्ट फ्री करणार आहे. हा चित्रपट साधारण किती भाषांमध्ये आता सध्या? आता सध्या हा चित्रपट 10 भाषांमध्ये आहे, हिंदी, मराठी, गुजराती, तेमिळ, तमिळ, तेलुगू, पंजाबी, यूपीच्या दोन लँग्वेजमध्ये, छत्तीसगढी आणि बिहारच्या, अशा तऱ्हेने हा 10 याच्यामध्ये मराठीसह आम्ही हा चित्रपट बनवलेला आहे, 10 भाषेमध्ये आहे. आत्ता असं ऐकण्यात आलं की तुम्ही हा चित्रपट परत गोव्यात आणतात गोवेकरांसाठी, काय सांगा? बस आज गोवेकरांसाठी हा चित्रपट
आणि त्यांना मला इतका आनंद होतोय की माझा प्रवास गोव्यावरनं चालू झाला आणि गोव्यात परत मला या चित्रपटाला चांगली ओपनिंग मिळाली. तर आमच्या प्रोड्युसर्सनी सांगितलंय की गोव्यातल्या सगळ्या दर्शकांना हा चित्रपट मोफत द्यावा, त्यासाठी आम्ही थिएटरचे सगळे आरो वगैरे भरायला तयार आहोत. माझी मुख्यमंत्र्यांना एवढीच विनंती आहे की त्यांनी जर आम्हाला थिएटर्स उपलब्ध करून दिले ना, तर काय होईल की आम्हाला पाहिजे तेवढे, मग तो चित्रपट 6 महिने जरी चालला सगळ्या थिएटरमध्ये, तरी आम्ही त्याचे आरोचे चार्ज भरायला तयार आहोत, आम्ही सगळ्या तऱ्हेची पब्लिसिटी करायला तयार आहोत. कारण ज्यावेळी एखादा चित्रपट टेक्स्टफ्री होतो त्यावेळी त्याला ऐतिहासिक महत्व प्राप्त होतं. तर मला प्रमोद सावंतजींना फक्त एक एवढी विनंती करायची की शाळेमध्ये तर आम्ही स्टुडंटला दाखवू, पण पॅरेंट्स लोकांनी थिएटरमध्ये यावे आणि तो चित्रपट पाहावा. याच्यातले इफेक्ट, हा जो भव्य चित्रपट आहे 3 ते 4 करोड रुपये खर्च करून, याचा खरा इफेक्ट त्यांना थिएटरच्या मोठ्या पडद्यावर दिसेल. पण त्याचबरोबर आता एवढ्या लोकांना एकदम दाखवणं जर शक्य नसेल, तर शाळेतल्या मुलांना शाळेत जरी दाखवलं तरी आम्ही सगळ्या सुविधा उपलब्ध करून द्यायला तयार आहोत. कारण गोवा सरकारचे आमच्यावर खूप मोठे उपकार आहेत. आज प्रमोद सावंतजींनी पुढाकार घेणे आणि तडकाफडकी 2 महिन्याच्या आत काम अगदी करून देणं, अन्यथा वर्षोवर्ष या कामाला रखडावं लागतं, तर त्याबद्दल जे आहे आम्ही गोव्यात फ्री दाखवणार आहोत. आता तुम्ही म्हणला की सगळ्या चित्रपटगृहात हा पिक्चर फ्री असणार आहे आणि त्याचबरोबर शाळांमध्येही तुम्ही दाखवणार आहात, पण शाळेतला कुठल्याही एका शाळा व्यवस्थापनाला जर संपर्क झाला तर तुम्ही कुठे संपर्क करायचा? हा, तर यासाठी मला जे आहे विठोबा घाडी सरांनी शाळेतल्या प्रिन्सिपलांचे नंबर दिलेले आहेत, त्या प्रिन्सिपलांना सगळ्यांना ऑलरेडी त्यांच्या व्हॉट्सअपवर याचा ट्रेलर आहे, तो बघितल्यानंतर मी त्यांच्याबरोबर डिस्कस करीन. हा विषय जो पॅरेंटल प्रेशराईजवर आहे, जे की पॅरेंट्सच मुलांचे शत्रू झालेले आहेत, कारण का की कुठल्याही लहान मुलांची बुद्धिमत्ता ही लहान असते, त्याला डेव्हलप व्हायला द्यायचं असतं, आणि पॅरेंट हे का विसरतात की कधी ते पण चाईल्ड होते, त्यांची पण बुद्धिमत्ता लहान होती, त्यांना देखील आई वडिलांनी प्रत्येक पावलावर सांभाळले. पण आज मुलांना आपल्या कुठंच डेव्हलप न व्हायला देण्याचे कारण पॅरेंट्स आले, ना त्यांना सायकल चालवायला देत, ना त्यांना बॅडमिंटन, क्रिकेट, फुटबॉल, कबड्डी खेळायला देत, उलट त्यांना आल्यावर अभ्यास करा आणि ट्युशनला जा. तर त्या मुलांची मानसिक आणि शारीरिक जे आहे विकास, ते खुंटते, हे समजवण्यासाठी आम्ही हा विषय आणलाय की मुलांना खेळू दे, मुलांमध्ये मिसळू दे, दुसऱ्यांच्या मुलांबरोबर स्वतःच्या मुलाची तुलना करू नका, मुलगा फर्स्ट झाला पाहिजे ही जिद्द करू नका. शेवटी एका वर्गात 50 पैकी 1 मुलगा जर फर्स्ट येणार ना, 50 च्या 50 मुलं फर्स्ट येणार नाही, तर तो सेकंड थर्ड आला पास झाला तरी त्याला जे आहे प्रोत्साहन द्या, त्याच्याकडे गॉड गिफ्ट असलेल्या क्रिएटिव्ह ओळखा आणि त्याला देखील प्रोत्साहन द्या. हा विषय मी सगळ्या प्रिन्सिपलना सांगणार आहे. आणि आता हा जो चित्रपट टेकेडीची प्रोग्रेसवर बाकीच्या राज्यांमध्ये चालू आहे किंवा बाकीच्या राज्यांमध्ये त्याचं स्क्रीनिंग अजूनही चालू आहे, काय इफेक्ट दिसतो तुम्हाला या चित्रपटाचा? अतिशय चांगला प्रतिसाद सगळ्या शाळेच्या प्रिन्सिपल्सनी आणि विद्यार्थ्यांनी दिलाय. तर तो जो आहे शाळेतले प्रिन्सिपल आणि शाळेतले टीचर्स विद्यार्थ्यांना घेऊन येतात आणि त्यांना तो चित्रपट दाखवतात. त्यासाठी बालदिनानिमित्त आम्ही संपूर्ण भारतात हा चित्रपट मोफत ठेवलेला, कारण एकदा चित्रपट आम्ही मोफत दाखवला, कारण एखादी कलाकृती पहिले लोकांसमोर येऊ, त्यांना आता ते बालदिनानिमित्त आम्ही जो चित्रपटाचा शो केला तर त्याच्या दुसऱ्या दिवशी लगेच पॅरेंट्स पाहायला गेले, तिकीट काढून पाहायला गेले की बाबा आम्हालाही बघायचं आहे. म्हणून विठोबा घाडी सरांना जे आहे इकडच्या आपल्या रवींद्र भवनच्या विसींना प्रिन्सिपल्स फोन करतात की पॅरेंट्स त्यांना फोन करतात की आम्हाला देखील इझी बघायचं आहे. इतका चांगला प्रतिसाद जर गोवा आणि सगळ्या ठिकाणाहून मिळत असेल आणि ही कलाकृती आहे, तर ती कलाकृती लवकरात लवकर जावी. आमच्या निर्मात्यांना याच्यातनं पैसे कमवायचा काही उद्देश नाही आहे, अन्यथा 3 ते 4 करोड सारखी मोठी रक्कम घालवलेला माणूस तो विचार करेल मला याच्यातनं आउटपुट पाहिजे.
पण एक नवीन पिढी जर तयार होत असेल, एक टेन्शन फ्री पिढी तयार होत असेल, पॅरेंट्स लोकांना जर का त्यांच्या मुलाप्रती एवढं जर एक डोक्यात आलं की आपल्या मुलांना पण काय ना काय क्रिएटिव्हिटी आहे, आपण त्यांना डेव्हलप करूया, तर याच्यापेक्षा मोठं काय आहे आम्हाला सगळंच मिळालं. म्हणजे आत्ता हा शिक्षणावर आधारित तुम्ही चित्रपट केला, अजून काही पुढे असे विषय घेणार आहात पुढे काय वाटते? अतिशय सुंदर प्रश्न विचारला. आमचे निर्माता धर्मेश पंडितजी यांचा जो आहे, याच्यानंतर कॉलेजच्या जीवनात कॉलेजच्या मुलांना किती म्हणजे प्रॉब्लेम्स येतात, असाच एक सुंदर अतिशय सुंदर विषय रेडी आहे. फक्त आम्हाला, मी गोवा सरकारला काय विनंती करतोय की आम्हाला इकडे तुम्ही लोकेशन द्या आणि आम्हाला तुम्ही फॅसिलिटीज द्या. आज आम्ही सर्व काही करायला तयार आहोत, इकडे शूटिंग करायला तयार आहोत आणि ज्या गोवन सर गोवन फिल्म्स सिनेमाचे जे आहेत ते इतर सिनेमासना जे फॅसिलिटी देतात, जे काही सबसिडी शासनाप्रमाणे असतील त्याच्याबद्दल आम्हाला सांगा. आम्हाला जर या गोष्टी पुरवल्या तर आम्ही हा कॉलेजच्या जीवनावर येणारा असाच एक टेक इट इझी पार्ट टू सुंदर भव्य चित्रपट लवकर तुमच्यापर्यंत आणू शकतो. तर माझी गोवा सरकारला विनंती आहे की आम्हाला लोकेशन द्या. मागच्या लॉन्चिंगच्या वेळी तुम्ही एक गोष्ट बोलला होता की गोव्याचा चित्रपट तुम्ही जर काढण्याचा विचार करणार की गोवेकरांना संधी देणार, त्याबद्दल तुम्ही काय विचार केला? बघा, आज गोव्यात मी बघितलं बऱ्याचदा येतोय, मला एका गोष्टीची खंत वाटते की गोव्यात चित्रपट निर्माण होत नाही. मी रवींद्र भवनमध्ये 2-3 इतकी सुंदर नाटकं पण पाहिली, तर चित्रपट निर्माण होण्यासाठी त्याला अनुकूल परिस्थिती लागते आणि ती अनुकूल परिस्थिती जी आहे त्याला पूर्ण टीम्स वगैरे जी असते ती टीम्स एका घरच्या त्याच्याप्रमाणे कार्यरत असते आणि त्याच्यासाठी अपार पैसाही लागतो. पण प्रश्न पैसा हा एक बाजूला आहे, क्रिएटिव्ह टीम्सला प्रोत्साहन देणे, क्रिएटिव्ह टीम निर्मित होणे हे महत्वाचं आहे. जर क्रिएटिव्ह टीम असेल तर गोव्याला पण चित्रपट तयार होतील, गोव्याच्या लोकांनी गोव्याचे चित्रपट आधी पाहावे, त्याच्याने गोव्याच्या कलाकारांना जे आहे काम मिळेल, प्रोत्साहन मिळेल आणि मराठी फिल्म इंडस्ट्रीप्रमाणे गोवे फिल्म इंडस्ट्री पण दिवसेंदिवस वाढत जाईल. एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतो, तुम्ही ह्या चित्रपटाच्या निमित्ताने खूप वेळा गोव्यात आला, गोवेकरांचा तुमचा संबंध आला, कसं वाटतंय गोवा? खूप चांगलं वाटतंय, कारण आमचे प्रतिनिधी अन्य राज्यात पण गेले, इतर राज्यात पण गेले आणि टॅक्स फ्रीसाठी ते म्हणजे तिकडे प्रयत्न करत होते, पण त्यांना काही ना काही कारण सांगून की या चित्रपटाचा सेन्सर 2-3 वर्ष जुना आहे, हा चित्रपट असा म्हणजे टॅक्स फ्री करता येत नाही, म्हणून त्यांना जे आहे मीन्स हे करण्यात आलं. पण मी गोव्या सरकारचा किती आभार मानावे तेवढे कमी आहे, कारण चला ठीक आहे चित्रपटाला रिलीज व्हायला 2-3 वर्ष लागले पण हा इश्यू नाही ना, हा एक कुठे नियम नाही आहे. आज चित्रपट लागल्यानंतर 4-5 वर्षानंतर टॅक्स फ्री झाले, जय संतोषी मा पिक्चर आणि दिलवाले दुल्हनिया पिक्चर ले जाएंगे हे तब्बल चित्रपट लागल्यानंतर हम आपके हैं कौन हे 5 वर्षानंतर टॅक्स फ्री झाले, कारण गव्हर्नमेंटला एक रिव्हेन्यू मिळाला. टॅक्स फ्री म्हणजे ह्या चित्रपटांना समाजाला देण्यासाठी काहीतरी आहे, पहिले कारण गव्हर्नमेंट येतो आणि गव्हर्नमेंट पण एक लिमिटेड टॅक्स त्याला मिळाल्यानंतर तो चित्रपट टॅक्स फ्री करतो. उदाहरणार्थ दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे, पण गोवा सरकारने इतका चांगला पुढाकार घेतला की मला एक प्रश्नही विचारला नाही की हा पिक्चर तुम्ही 2 वर्ष झाले 3 वर्ष झाले आता आलात असं काही न विचारता पहिल्याच ह्याच्यात मला प्रीमियर करून तडकाभडकी तुम्हाला सांगतो. मला कुठेही ऑफिसमध्ये धक्के खावे लागले नाही, कुठंही एक चहा देखील माझ्याकडून इकडच्या व्यक्तींनी घेतला नाही आहे. ज्या व्यक्तींनी सुभाष मणिकजींनी सिद्धिताईंनी आणि दत्त गुरु अमोणकर दत्तराम चिमुणकर गौरीश इत्यादी जे आहेत सरांचे पी ए आहेत, ह्या पी एनी माझं काम केलं, मला कुठेही बॉटम लेवलला जावं लागलं नाही आणि माझ्याकडनं एक सिंगल चहाची देखील अपेक्षा केली नाहीतर आज मी अन्य ठिकाणी इतकं रंगलो. मला कोणाबद्दल वाईट बोलायचं नाही, पण कोणाबद्दल चांगलं असेल तर ते बोला, 7 चांगल्या गोष्टी कोणाला तरी शिकू दे, कोणाच्या तरी कानावर पडू दे आणि त्याला कमी कमी स्वतःमध्ये सुधार आणू दे. तर जर का प्रमोद सावंतजी एक करतात केलं त्यांनी सिद्धही केलं,
तर इतर राज्यांच्या मुख्यमंत्र्यांना का ते उशिरा होस वाटतं? करा काही ना काही, नवीन समाजात येतं, नवीन पिढी येते. अच्छा, इतर राज्यातले लोक थांबले पण पिक्चर तर थांबला नाही ना. प्रमोद सोनानी तर त्याला टॅक्स फ्री केलं ना. अच्छा, प्रमोद सोनानी टॅक्स फ्री केल्यावर पण डोळे उघडले, कारण आता आपली अब्रू जाईल ना की आपण नाही केलं तर. तर तुम्हाला सांगू का, अक्षरशः चमत्कार की ज्या चित्रपटाला रिलीज करण्यासाठी ते नाही नाही म्हणत होते तो एक दोन आठवड्यातच रिलीज व्हावा नेपाळमध्ये, बिहारमध्ये, पंजाबमध्ये आणि महाराष्ट्रात, त्याच बरोबर जे आहे गुजरात आणि तामिळनाडूमध्ये, ती केवळ एक टॅक्स फ्री जो आहे हा जो त्यांनी पाहिला आणि त्यांनी जे आहे ताबडतोब. पण एक आहे, टॅक्स फ्री हा राज्याचा प्रश्न आहे म्हणून त्यांनी विचारलं कोणी टॅक्स फ्री केला. तर कोणी टॅक्स फ्री केला तर प्रमोद सावंतजींनी केला. प्रमोद सावंतजी गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत, तर त्यांनी केलं तर त्यांनी प्रोसिजर्स पण नाही मागितले. ते म्हणजे ठीक आहे तुम्ही आमच्याकडे टॅक्स फ्री घ्या. तर एक धाडसी पाऊल, एक उचललेला सुंदर पाऊल आज संपूर्ण भारताचे आहे. प्रमोदजींच्या नावाची वाहवाही होत आहे, त्यांचं कौतुक होत आहे आणि प्रमोदजींना पण हे ऐकल्यावर हे पाहिल्यावर किती वाईट, किती चांगलं वाटेल, किती वाहवाही करतील की बाबा आपण एक व्यक्तीला प्रोत्साहन दिलं आणि त्याचा चित्रपट पडद्यावर आला आणि पडद्यावरनं सगळ्या समाजाला तो काही ना काहीतरी नवीन शिक्षण देणार आहे. तर हे होते सुनील भोंकर सर. सर तुमचे खूप खूप आभार, तुम्ही खूप चांगले मानलेली आणि तुमच्या या टेक इट इझी चित्रपटाला अशीच प्रसिद्धी आणि असंच यश लागो आमच्या चॅनलवर तुमची तुम्हाला शुभेच्छा आहे. आणि टेक इट इझी हा चित्रपट मुलांच्या मानसिकतेवर असणारा शिक्षणाचा भार किंवा त्यांच्या पालकांचा पेशांचा भार ह्या विषयावर हा पिक्चर आहे, हा चित्रपट आहे. गोव्यामध्ये हा टॅक्स फ्री झाल्यानंतर पूर्ण देशभरात हा पिक्चर गाजला गेला. त्याच निमित्ताने भोंकर सुनील भोंकर सर आणि त्यांच्या टीमने हा चित्रपट संपूर्ण गोमंतकीयांना मोफत दाखवण्याचं ठरवलं आहे. हा चित्रपट जर तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात आला तर लागलीच तुम्ही त्याचा आस्वाद घ्यावा. पाहत राहा गोवन वार्ता लाईव्ह. मी विनायक सामंत.